नमस्कार मित्रांनो, मी महेश चौधरी आपले सर्वांचे छंद माझा वेगळा बागकाम यूट्यूब चॅनलवरती सर्वांचे स्वागत करतो. आपलं चॅनल टेरेस गार्डनशी रिलेटेड आहे, ज्यामध्ये मी माझ्या इथे लावलेले जे छोट्या छोट्या कुंड्यांमध्ये बकेट्समध्ये लावलेले वनस्पती आहे त्या संदर्भात माहिती देत असतो. मित्रांनो, आज आपण एका वेलवर्गीय वनस्पतीविषयी माहिती घेणार आहोत. ती वेलवर्गीय वनस्पती आहे जुईची फुले. ही जी माझ्यासमोर पांढरी फुले दिसत आहे ही आहे जुई या वेलीची. ही वेल मी मागच्या वर्षी कटिंगद्वारे लावली होती, जिला आता या सीझनमध्ये भरपूर प्रमाणात फुले येत आहे. हे बघा, तुम्ही बघू शकता किती छान पांढरी शुभ्र आणि नाजूक फुले आहेत. सुगंधही खूप आहे त्या फुलांना आणि आता या वेलीला भरपूर प्रमाणात फुले येत आहेत. मित्रांनो, ही वेल आपण कटिंगद्वारे सहज लावू शकतो. नर्सरीमध्ये देखील अवेलेबल असते. शक्यतो जमिनीतच लावावी, कारण वेल खूप छान आणि भरपूर प्रमाणात वाढते. बहुवार्षिक वेल आहे. फुले वर्षभर येत असतात, पण कमी जास्त प्रमाणात. पण शक्यतो ह्या सीझनमध्ये जास्तच येतात, कारण आता सध्या मोगरा, मदनबान, जुई या वनस्पतींना जास्त प्रमाणात फुले येत असतात. ही जी माझ्यासमोर तुम्ही बघत आहे ही पांढरी शुभ्र फुले सायलीच्या फुलांप्रमाणेच दिसतात. तुम्ही जर मागील व्हिडिओ बघितला असेल तर तुम्हाला सायलीची वेल लक्षात येईलच. ज्याप्रमाणे सायलीची वेल असते त्याप्रमाणेच ही देखील वर्षभर हिरवीगार असणारी वेल आहे. पण सायलीला वर्षभर फुले येतात, याला मात्र सीझन प्रमाणे 2-4 वेळेस येत असतात. आपल्याला जुईच्या वेलीची ओळख म्हणजे हिचे पाने. अशा प्रकारे हिची छोटी छोटी पाने असतात, पण पाने भरपूर जाड आणि हिरवीगार असतात. हे बघा, अशी हिरवी असल्यामुळे हिचा मांडव देखील खूप छान तयार होतो. मी माझ्या इथे एका छोट्याशा माठामध्ये लावलेली असून देखील हिची छान वाढ झालेली आहे. त्याचबरोबर इथे चाफ्याचं झाड लावलं होतं, एक दांडी झाड म्हणजे कटिंगच होती ती. आता तिला या सीझनमध्ये भरपूर प्रमाणात फुले येत आहेत. हे बघा, किती नाजूक आणि सुंदर रंगीत फुले आहे चाफ्याला, जे बघून मी जे वर्षभर सांभाळ केला त्याचा मला निसर्गाने जणू एक मोबदलाच दिलेला आहे. इतकी छान फुले बघून मन प्रसन्न होत आहे. इकडे चाफा आणि इकडे जुई, अशाप्रमाणे दोन्ही फुले बघून खूप प्रसन्न वाटत आहे सकाळी सकाळी. त्याचप्रमाणे या फुलांना सुगंधही खूप छान आहे. ही कृष्णकमळची वेल आहे. कृष्णकमळ तर तुम्ही ओळखतच असाल, ही निळ्या रंगाचं कृष्णकमळ आहे. ते देखील मी एका छोट्याशा बकेटमध्ये लावलेलं आहे. मित्रांनो, जुईची वेल आणि कृष्णकमळची वेल या दोन्ही जवळजवळ आहे, त्यामुळे ते एकमेकाच्या आधाराने आता बघा वरती केलेले आहेत आणि फुले देखील यायला लागलेली आहेत. मित्रांनो, जुईच्या वेलीची लागवड जर करायची असेल तर याप्रमाणे पेन्सिलच्या आकाराची कटिंग आणायची एक ईदभर, आणि ती पावसाळ्याच्या सीझनमध्ये कट करून डायरेक्ट मातीत लावून द्यायची. तिला 3 आठवड्यामध्येच नवीन मुळ्या येतात व नवीन शूट्स येऊन नवीन रोप तयार होते. लागवड करणे खूप सोपे आहे. जेव्हा पावसाळा सीझन चालू होईल तेव्हा आपण देखील याची लागवड करू शकतो. आणि खते जर द्यायची झाली तर मी यामध्ये पहिले शेणखत मिक्स केले होते लागवडीच्या वेळी, आणि त्यानंतर थोड्या थोड्या प्रमाणामध्ये लिक्विड फर्टिलायझर देतो, ते पण कांद्याचा पाचोळा. तसेच बनाना पील फर्टिलायझर, केळीच्या सालीपासून जे आपण खत तयार करतो लिक्विड, ते देत असतो. त्यांनी भरपूर प्रमाणात फुले यायला लागली आणि वेलीची वाढ देखील खूप छान झालेली आहे. तर तुम्ही देखील आपल्या इथे छोट्याशा जागेमध्ये अशा प्रकारे वेलवर्गीय वनस्पती जी फुले देतील अशा प्रकारे वनस्पतींची लागवड करू शकता. फुले जरी नाजूक असली तरी सुगंध मात्र भरपूर आहे. फक्त फुलांचा आकार जरा लहान असतो, पण सुगंध मात्र खूप आहे. मोगऱ्याच्या फुलांप्रमाणेच याचा सुगंध खूप छान असतो, मन प्रसन्न होऊन जाते. त्याचप्रकारे लागवड करणे देखील सोपे आहे, त्यामुळे आपण देखील आपल्या इथे या वेलीची लागवड करू शकतो. तुम्ही जर माझा मागचा सायलीचा व्हिडिओ जर बघितला असेल, सायली या वेलवर्गीय वनस्पतीविषयी, तर तुमच्या लक्षात येईलच की सायलीची फुले आणि जुईची फुले यामध्ये विशेष करून फरक दिसत नाही.
फक्त या फुलांचा आकार लहान असतो व सायलीच्या फुलांचा आकार थोडा मोठा असतो. अशा प्रकारे आजचा हा छोटासा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते नक्की कमेंट करून कळवा. त्याचप्रकारे तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याचप्रकारे एक विशेष म्हणजे एक सांगावेसे वाटते, आपण आपल्या इथे एक छोटासा प्रयत्न करू शकतो एक बागप्रेमी म्हणून. ज्यांना निसर्गाची आवड असते त्यांनी शक्यतो उन्हाळ्या दिवसामध्ये एक प्रयत्न करावा, जो मी तुम्हाला दाखवू इच्छितो. मी केलेला आहे. हे बघा, ओळखा पाहू काय आहे ते. एक कुंडी आहे, त्या कुंडीमध्ये पाणी ठेवलेलं आहे व आजूबाजूला तांदूळ, बाजरी याप्रमाणे धान्य ठेवलेले आहे. मित्रांनो, हा प्रयास कशा संदर्भात आहे तुम्हाला माहिती आहे? फक्त चिमण्या आणि इतर पक्ष्यांसाठी, जे मी माझ्या इथे आवर्जून करतो. हा माझा दैनंदिन नित्यक्रम आहे. उठले की वनस्पतींना, झाडांना पाणी देणे, नवीन झालेली वाढ व ग्रोथ बघणे आणि आपण घेतलेल्या काळजीची संवर्धन केल्याचा जो मोबदला भेटतो ते त्या वनस्पतींच्या वाढ आणि विकासमधून लक्षात येतोच. त्याप्रकारे तिथं चिमण्यांसाठी जे पाणी आणि धान्य मी टाकतो ते खाण्यासाठी जेव्हा चिमण्या येऊन आपल्या इथे चिवचिवाट होतो पक्ष्यांचा, ते ऐकून देखील कानाला खूप माधुर्य भेटते. त्यांचा मंजूळ आवाज व फुलांचा सुगंध यामुळे माझ्या घरात एक प्रकारचे नैसर्गिक वातावरण तयार झालेले आहे. तर मित्रांनो, तुम्ही देखील वनस्पतींची लागवड करून विविध प्रकारच्या वनस्पतींचे संवर्धन करू शकता. तसेच तेवढा एक पक्ष्यांना पाणी ठेवणे व धान्य देणे हा प्रयत्न आवर्जून करावाच असे देखील मी सांगू इच्छितो. धन्यवाद. अपेक्षा आहे की तुम्हाला आजचा छोटासा व्हिडिओ आवडेल. धन्यवाद.